नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। तर आज मी तुम्हाला मालवणी स्पेशल बांगडा फिश थाळीची संपूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर त्यासाठी मी इथे सुरुवातीला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खवलेलं ओलं खोबरं घेतलंय। त्यात हे बारीक कापून घेतलेले टोमॅटो घालूयात। 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, उभा पातळ कापून घेतलेला कांदा, 10-12 संकेश्वरी मिरची, 1 चमचे धने, 5-6 तिरफळं, अर्धा चमचा हळद आणि ह्यामध्ये पाणी घालू साधारण 1 कप पाणी घेतलंय आणि अगदी गंधासारखं हे बारीक वाटून घ्यायचंय। आता आपला हा मसाला वाटून झालेला आहे। त्यानंतर मी इथे बांगड्या घेतलेले आहेत। बघा, ताजे बांगडे आहेत, चांगले साफ करून घेतलेले आहेत। असे मधून त्यानं कट करून घ्यायचे दोन्ही साईडने। त्याचा तोंडाचा भाग, पंख आणि शेपटी काढलेली आहे। त्याचसोबत चांगले स्वच्छ पाण्याने हे मासे धुवून घेतले आहेत। त्याचसोबत ह्या माशांना मसाले लावून घ्यायचे आहेत। त्यासाठी लाल तिखट, हळद, मीठ, आगोळ आणि थोडंसं पाणी घालून मिक्स करूयात। आता ह्या मसाल्यांमध्ये सर्व मासे मिक्स करते। मासे मिक्स केल्यावर हे मासे असेच 15 मिनिटं बाजूला ठेवायचे आहे। इकडे मी सुरुवातीला पातेलं गरम करत ठेवलेले होते। त्या पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालू आणि ह्यात बारीक चिरून घेतलेला कांदा घालू। कांदा घातल्यावर थोडासा परतून घेऊयात। तसेच इथे आपण वाटून घेतलेला मसाला घालू। मसाला घातल्यावर आपल्याला जेवढी करीची कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढंच ह्यात पाणी घालून मिक्स करू। नंतर ह्यात चवीनुसार मीठ घालू आणि ह्यात कोकम घालू। तुम्ही इथे कोकम तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता। आता हे ढवळून घेऊ। तसेच आपण ह्यामध्ये बांगड्यांचे तुकडे घालून आमटीला उकळी येण्याची वाट पाहायची आहे। तर इथे आपल्या करीला उकळी आलेली आहे आणि मासे सुद्धा व्यवस्थित शिजले आहेत। त्यानंतर मी इथे तवा तापत ठेवलेला आहे आणि ह्या तव्यावरती तेल घालूयात। त्यानंतर इथे तांदळाचं पीठ घेतलंय आणि त्यात रवा, लाल तिखट, चिमूटभर मीठ हे सर्व टाकून मिक्स करून घेऊयात आणि हे आता पीठ बाजूला ठेवून घेऊ। तर इथे आपण जे आधी मसाल्यांमध्ये मिक्स केलेले बांगडे होते ते बांगडे ह्या पिठामध्ये मिक्स करायचे आणि एक एक करून ह्या तेलामध्ये सोडायचे। तर मासे एका साईडने भाजून झाले की मासे परतून दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेऊयात। तर मस्तपैकी आपले फिश फ्राय झालेले आहेत। तर फ्राय केलेले फिश आणि
फिश करी आपण भाकरी भाताबरोबर सर्व करूयात। तसेच मी भाकरीच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर टॅप करून भाकरीची रेसिपी बघू शकता। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा।